नमस्कार. संवाद हार्ट टू हार्ट या चॅनलवर मी वंदना देशपांडे, सर्टिफाईड स्टुडंट काउन्सिलर, आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. मंडळी, नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होऊन आतापर्यंत चांगलं स्थिर स्थावर झालं आहे आणि मुलंसुद्धा नवी पुस्तकं, नवी बॅग, नव्या वस्तू या नवलाईतनं पुन्हा एकदा शाळा, ट्युशन, अभ्यास, होमवर्क, छंदवर्ग, कुठल्याशा खेळाचं कोचिंग या नेहमीच्या धबाडग्यात पुन्हा एकदा बुडून गेली आहेत. मला आताशा एक गोष्ट जाणवते की उन्हाळी सुट्टी संपवून शाळेत जाण्यासाठी मुलं फारशी उत्सुक दिसत नाही आहेत. काय कारण असावं बरं याचं? सुट्टीतही त्यांना हवा तसा निवांतपणा न मिळणं हे, की वर्षभर करतो त्यापेक्षा फारसं वेगळं सुट्टीतही न करायला मिळणं हे, की आधीच्या वर्षांच्या त्यांच्या अनुभवानुसार आता पुन्हा अनेक अपेक्षा, अनेक आणि अनेकांशी स्पर्धा, घड्याळाच्या काट्याशी अटीतटीची लढाई याच्यातून त्यांची सुटका नसल्याची त्यांना वाटत असलेली खात्री. मला माहिती आहे, माझ्याप्रमाणे अनेक पालकांनी ह्या बदलाची नोंद घेतलेली आहे आणि अशा पालकांना मी ओळखते सुद्धा की ज्यांना हे समजतंय, हे कळतंय, पण नेमकं काय करावं ह्या पेचात ते आहेत. ह्याचाच आपण आज संगतवार विचार करूया. शैक्षणिक वर्षाचा विषय निघालाय तर तोच धागा पुढे घेऊन जाऊ. आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा किंवा आई बाबा कामानिमित्त दिवसभर घराबाहेर असल्याने मुलांचा अभ्यास व्हावा म्हणून मुलांना ट्युशनला, क्लासेसला पाठवलं जातं आणि ही किंवा अशीच काही कारणं असतात दिवसभर मुलांना व्यस्त ठेवण्यामागे. त्यामुळे पालकांच्या हेतूबद्दल शंका नाही आहे, पण आपला हेतू साध्य होतोय का ह्याची तपासणी करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहेच. या उलट सुट्टीच्या दिवशी सुद्धा एरवी पालकांना जमत नाही, शक्य होत नाही म्हणून मुलांना दिवसभर अभ्यासाला बसवणारे पालक सुद्धा माझ्या परिचयाचे आहेत. तर मुळात अभ्यास म्हणजे काय, तो कशासाठी करायचा, त्यातून मला काय अपेक्षित आहे हे किंवा असे प्रश्न आपल्याला पडतात का? आता तुम्ही म्हणाल, हा काय प्रश्न झाला? अभ्यास कशासाठी म्हणजे काय? चांगले मार्क मिळवून पुढे जाण्यासाठी. आणि शाळेत मुलांना घालण्याचा उद्देशही हाच असतो ना, की मुलं आपली शिकून चांगल्या मार्कांनी पास होत पुढे जावीत. मान्य, मुलं शिकून पुढे जावीत हे तर अगदी खरंच. पण या शिक्षणाचा संबंध जेव्हा फक्त प्रगती पुस्तकाच्या मार्कांशी जोडला जातो तेव्हा गडबडीला सुरुवात होते. मार्क मिळवणे हा शिक्षणाच्या अनेक प्रकारांपैकी एक प्रकार आहे आणि जो शाळेच्या माध्यमातून शिकवला जातो. आणि केवळ ह्या एकाच प्रकाराला अवास्तव महत्त्व दिल्याने शाळेतून किंवा रोजच्या व्यवहारातूनही मिळणाऱ्या आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती यशस्वी होण्यासाठी औपचारिक शिक्षणाइतकाच किंवा कदाचित जास्तच महत्त्वाच्या असलेल्या अनौपचारिक शिक्षण देण्याच्या आणि घेण्याच्या अनेक संधी आपण अक्षरशः वाया घालवतोय आणि आपल्या मुलांचं न कळतपणे अतोनात नुकसान करतोय. मला कल्पना आहे, हे ऐकताना आपल्या कपाळावर आठ्या आल्या असतील. अभ्यास करण्याच्या पद्धती आनंददायी असाव्यात असं शिक्षण तज्ज्ञ सांगतात. शिक्षणाचे अनुभव आनंदी असतील तर ते लक्षात राहण्यासाठी चांगलेच परिणामकारक ठरतात, हे मेंदू विज्ञानाचं म्हणणं आहे. ही शालेय वयातली मुलं म्हणजे साधारण 7वी, 8वी, 9वीची मुलं सुद्धा एका वेळी एका ठिकाणी बसून तास दीड तासापेक्षा अधिक वेळ अभ्यास करू शकत नाहीत, हे पाहण्यांचे निष्कर्ष आहेत. मुलांना रागवून, ओरडून, चिडून त्यांच्याकडनं काही करून घेतलं तर मुलं ते करतीलही किंवा करतात सुद्धा. पण मुलांच्या अभ्यासाच्या आठवणी अशा नकारात्मक पद्धतीने लक्षात राहायला नको असतील किंवा मुळात आपल्या मुलांनी अभ्यासाचं नाटक करू नये असं वाटत असेल तर अभ्यासाकडे बघण्याची आपली दृष्टी तपासण्याची गरज आहे. या वयातल्या मुलांना
शाळेतलं शिकवणं, शाळेचा होमवर्क, पाठ्यपुस्तकांचं नियमित वाचन एवढा अभ्यास सहसा पुरेसा होतो. शाळेतून दमून भागून घरी आल्यावरती मुलं आनंदाने ट्युशनला जाऊन तिथलाही अभ्यास उत्साहाने करतायत का? या शिकण्याशी आनंद, उत्साह या भावना जोडलेल्या आहेत का? एवढा एक जरी प्रश्न आपण स्वतःला विचारला तरी मला वाटतं काय करावं ह्या प्रश्नाला दिशा मिळेल. आधी उल्लेख केलेला प्रमाणातलाच औपचारिक अभ्यास एकाग्रतेने झाला तर तेही आपल्याला हवं आहेच. मुलांनाही एकाग्रता साधायला मदत करायची असेल तर त्यांच्या आवडीच्या गोष्टी कोणत्या आहेत याचा शोध घ्यायला हवा. काही मुलं खूप गप्पिष्ट असतात. त्यांना खूप काही सांगायचं आणि बोलायचं असतं, अगदी मित्रमैत्रिणी, आई बाबा, बहीण भावंड कुणाशीही किंवा सगळ्यांशीही. काही मुलांना खेळायला आवडत असतं. बरेच जणांना स्वयंपाकघरामध्ये नवीन प्रयोग करायचे असतात. काहींना वाचन किंवा असे त्यांचे काही छंद खुणावत असतात. आणि आपण काय करतो? अभ्यासात त्यांनी एकाग्र व्हावं यासाठी त्यांच्या नेमक्या याच सगळ्या आवडीच्या गोष्टींवर आपण टाच आणतो. खरं तर खूप साऱ्या गोष्टी करून बघण्याचं, मनसोक्त खेळण्याचं हे वय. खेळण्याचं, छंदांचं महत्त्व या विषयावरती निबंध लिहून देताना यामुळे रक्ताभिसरण वाढतं, ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो, शरीर लवचिक बनतं, मन प्रसन्न राहतं, हे फायदे आपण लिहून देतोच ना. मग खरंच त्यावर पूर्ण विश्वास ठेवून मुलांना आनंदी आणि उत्साही बनवणारे खेळ आणि त्यांचे छंद यांच्यासाठी रोजच्या टाइमटेबलमध्ये वेळ असायलाच हवा. यातून मिळणाऱ्या ऊर्जेने, आनंदाने आणि समाधानाने त्यांना अभ्यासातली एकाग्रता साधायला नक्की मदत होते. आणि शिवाय आपल्या आवडीच्या गोष्टी आपल्याला करायला मिळत आहेत ह्या जाणीवेने मुलं त्यांचा अभ्याससुद्धा अधिक जबाबदारीने करतायत आणि आपल्याला जे हवं आहे तेही साध्य होतंच. हे सुद्धा पाहण्यांचे निष्कर्ष आणि कित्येकांचे अनुभव आहेत. याशिवाय आपल्या मुलांच्या व्यक्तिमत्वाला अनेक देखणे पैलू पडतात. हा त्याच्यावर मिळणारा हवासा बोनस सुद्धा आहे. याचं शास्त्रीय कारण असं आहे की भाषा, गणित, तर्क, विश्लेषण ही कामं आपल्या मेंदूच्या डाव्या भागात केली जातात, तर रंग, कला, संगीत, उत्स्फूर्तता हे व्यवहार आपल्या मेंदूचा उजवा भाग सांभाळत असतो. एकसुरीपणामुळे येणाऱ्या कंटाळ्याचं कारण हे आहे की एकच एक काम केल्याने मेंदूचा ठराविक भाग वापरला जातो आणि तो दमतो. म्हणून त्याला जर खेळ, छंद किंवा छोट्या ब्रेक्सची योग्य जोड मिळाली तर मेंदूचे दोन्ही भाग वापरले जातात आणि मेंदू तरतरीतपणाने काम करतो. याला होल ब्रेन लर्निंग असं म्हणतात. या संबंधीची अधिक माहिती आपण गुगल करून बघू शकता. तर मेंदूचे दोन्ही भाग उद्दीपित केल्याने त्यांना जोडणारा, डाव्या उजव्या भागाला जोडणारा जो एक पूल असतो, कॉर्पस कलोझम नावाचा अवयव, हा योग्य रीतीने विकसित होतो आणि डाव्या उजव्याचा समन्वय साधला गेल्यामुळे मुलांच्यात निर्माण होऊ शकणाऱ्या वर्तन समस्या यांची शक्यता मुळातच कमी केली जाते. आणखी एक मुद्दा मला मांडायचा आहे की मुलांना आणि आपल्यालाही एकमेकांच्या सहवासाची ओढ असतेच. आणि जो आपल्याला एकत्र वेळ मिळतो त्या वेळात सुद्धा मुलं अभ्यास करत नाहीत, त्यांना चांगले मार्क मिळत नाहीत. मर्यादित वेळामध्ये त्यांच्याकडनं खूप सारे उपक्रम करून घेण्याचे ताण, अशी ओझी आपण वाहतच असतो. आणि मुलंसुद्धा आता पुन्हा अभ्यासावरनं आईबाबांचं लेक्चर मिळणार, हे का केलं, ते का नाही केलं, अशी तपासणी होणार, या विचारांच्या दडपणाखाली असल्याने हाताशी असलेला वेळसुद्धा, एकत्र वेळसुद्धा आपण आनंदी करू शकत नाही. आणि कदाचित पुढे जाऊन परस्पर नातेसंबंधातल्या समस्यांचं मूळ हे ठरू शकतं. हे टाळायचं असेल तर काही क्लुप्त्या मी आज तुम्हाला सुचवते.
एखाद्या सुट्टीच्या दिवशी सहकुटुंब सकाळी फेरफटका मारणं, कधीतरी मुलांना हाताशी घेऊन घरातलं एखादं जास्तीचं काम काढणं किंवा मुलांच्या स्वयंपाकघरातल्या प्रयोगांना साथ देणं किंवा घरातच एखादी सुट्टी सहकुटुंब आळसावत मस्तपैकी घरात घालवणं, हे असे तऱ्हेतऱ्हेचे ब्रेक्स रोजच्या कंटाळवाण्या रुटीनमध्ये सकारात्मक बदल घडवतात. आणि त्याशिवाय मुलांना आपण क्वालिटी टाईम दिल्याचं समाधानही आपल्याला देतात. तेव्हा पालक मित्रांनो, या शैक्षणिक वर्षामध्ये डाव्या उजव्याचा समन्वय साधण्याचा आणि कुटुंबासमवेतचा वेळ अधिकाधिक रचनात्मक करण्याचा संकल्प करूया का? आपला संकल्प सिद्धीस जावो या आपल्याला शुभेच्छा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून आपण वेगवेगळ्या सोशल मीडियावरती शेअर करालच, पण त्याशिवाय या संबंधीची आपली मतं, प्रतिक्रिया, सूचना किंवा आगामी व्हिडिओचे विषयही आपण सुचवले तरी त्याचं स्वागत आहे. आणि संवाद हार्ट टू हार्ट हे चॅनल अजून आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचा बेल आयकॉन न विसरता दाबा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि आपण तो व्हिडिओ लगेच बघू शकाल. धन्यवाद.